सगळ्यांनी झोपा, सगळ्यांनी झोपा रे. अरे तसं नाही, रिअल मध्ये झोपा ना. कोणी उघडू नका, डोळे बंद करा, बंद करा. हा नाही, डोळे बंद करा मामा. चला झोपा सिरियसली. माफिया वेकअप. माफिया खून कर. ओके, माफिया झोप. डॉक्टर वेकअप. डॉक्टर कोणाला तरी सेव्ह करा. डॉक्टर झोपा. सगळ्यांनी जागे व्हा. ठीक आहे. डॉक्टरनी सेव्ह केलंय मामांना आणि माफियानी खून केलाय मामींचा. ओळखा पाहू माफिया कोण आहे. पटकन पटकन एकाकडे इशारे. हा मेजर मामी द्या काहीतरी मत द्या तुमचं. माफिया कोण आहे? गुंडा कोण आहे? गुंडा कोण आहे? ठीक आहे, मेजॉरिटी वोट मामांकडे दिसते आणि सुयोगकडे दिसते. आणि मी काय बोलतो, तुमचा वार गेलेला आहे, म्हणजे गेस फेल गेलाय आणि माफिया जिंकलाय. सेकंड टाइम भाई 2 वेळा माफिया जिंकला, लास्ट टाइम पण जिंकलेला. भाई माफिया कोण आहे? चर्या मम्मी बरोबर केलं. तू मामांना केलंस ना. नाही मी ह्याला केलंय.